भारतीय जनता पक्ष हा जाहिरातींवर तारणारा पक्ष आहे असं संजय राजाराम राऊतने आज सकाळी म्हटलेलं आहे। याच भारतीय जनता पक्ष आणि शिंदेच्या शिवसेनेच्या जाहिराती मग रोज सकाळी सामन्यामध्ये कशा चालतात? जेवढं अगर जाहिरातीवर भारतीय जनता पक्ष आणि मोदीजींच्या आणि महायुतीच्या नेत्यांच्या जाहिरातीवर तुम्हाला आक्षेप असेल तर आमच्या जाहिराती सामन्यामध्ये छापू नका ना। एका बाजूला धंदा करायचा आणि दुसऱ्या बाजूला आमच्या जाहिरातीवर टीका टिप्पणी करायची। भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा पैसा चालतो, जाहिरातीच्या माध्यमातून सामन्याच्या तिजोऱ्या भरण्यात चालतं। फक्त आम्हाला सकाळी उठून मग पत्रकारांच्या समोर आव आणायचा आणि खडी फोडायची। हा जो काय डबल ढोलकीपणा, हा जो संजय राजाराम राऊतच्या दर सकाळी चालतो, सुरू असतो, त्याला आता महाराष्ट्राची जनता चांगल्या पद्धतीने ओळखते। दुसरं म्हणजे गौतम अदानींवर मोठा विरोध दाखवला जातोय की आम्हीच गौतम अदानींच्या विरोधात आहोत, आम्हाला गौतम अदानी महाराष्ट्रामध्ये नको। मग गौतम अदानी अगर एवढंच तुम्हाला संजय राजाराम राऊतला आणि त्याच्या मालकाला खटकत असेल तर मग गौतम अदानीचं प्रायव्हेट विमान फिरण्यासाठी कसं चालतं? गौतम अदानींना गेल्या 2 महिन्यामध्ये लपून छपून अजून कोण कोण भेटलेला आहे याची काय माहिती महाराष्ट्राला आम्ही द्यायची का? म्हणून गौतम अदानींचं जे देशाच्या विकासामध्ये जे योगदान आहे, आज मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या देशामध्ये गुंतवणूक हे गौतम अदानींच्या माध्यमातून होत आहे, त्याच्यामुळे रोजगार निर्माण होतोय। आणि म्हणून गौतम अदानींना विरोध म्हणजे देशाला आणि महाराष्ट्राला विरोध। कारण का तुम्हाला अगर तरुणांना 2 हाताला काम मिळवून द्यायचं असेल म्हणून जो गुंतवणूक करणारे आहेत, जे रोजगार निर्मिती करणारे आहेत, त्यांच्या नावाने तुम्ही खडी कशी फोडू शकता? म्हणून अंबानींना तुम्हाला वेगळा न्याय द्यायचा आहे आणि अदानींना वेगळा न्याय द्यायचा आहे। पण त्याच अदानींचं प्रायव्हेट विमान घेऊन उद्धव ठाकरे आणि फॅमिली हे सगळीकडे फिरतात, या गोष्टी चालतं। तेव्हा गौतम अदानी खटकत नाही, तेव्हा गौतम भाई त्यांच्याबरोबर बसून ढोकळा आणि चटणी खायची आणि अंडेवेळी गौतम अदानींच्या नावाने खडी फोडायची। हा जो काही दुटप्पीपणा आहे ना, हा जी काही काय नौटंकी आहे, त्याला आता महाराष्ट्राच्या जनतेने चांगल्या पद्धतीने ओळखलेला आहे। पैशाच्या नावापोटी तुम्ही तुझा मालक किती हपापलेला आहे, स्वतःचा 1 रुपयाचा खर्च पण काढत नाही, घरातल्या एसी पासून मंदिराच्या फुलापर्यंत सगळ्या या उद्योगपत्यांच्याच माध्यमातून मिळालेला आहे। तुझ्या मालक जेव्हा लंडनला जातो तेव्हा कुठला उद्योगपती तुझ्या मालकाच्या बरोबर असतो तिकीट काढण्यासाठी, हॉटेलची बुकिंग करण्यासाठी? तेव्हा गुजरातीवर आक्षेप नसतो, गुजराती समाजावर आक्षेप नसतो। मग गुजराती समाजाचे पाऊंड चालतात तेव्हा सगळे खर्च दिलेले चालतात, तेव्हा रेस्टॉरंटचं एक पण बिल द्यायचं नाही तुझ्या मालकाने, तेव्हा गुजराती माणसाच्या पाकिटवरून पाऊंड निघून तुला मालकाचे बिल पे केलेले तुला चालतात। आणि नुसतं तुझ्या घाण्याला राजकारणासाठी इथे सकाळी उठून अगर आमची सकाळ खराब करण्याचा कार्यक्रम असेल तर त्याचं चोख उत्तर आता 23 तारखेला मिळेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब